हाय एव्हरीवन, वेलकम टू बी फॅबी. मी आहे दिव्या. तर आजची व्हिडिओ ही आहे नॅचरल हेअर केअर रुटीन. मोस्ट ऑफ जणांना प्रॉब्लेम असतो डॅमेज हेअर, रफ हेअर किंवा स्प्लिट एंड्स, डॅन्ड्रफ. तर या सगळ्या प्रॉब्लेम्सवर तुम्ही कसं आपल्या केसांना चांगलं ट्रीट करू शकता. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला होममेड शॅम्पू पण दाखवणार आहे, ज्याने की तुम्हाला जे केमिकल्सचे शॅम्पू असतात ते यूज करावे नाही लागणार, आणि होममेड ऑइल पण दाखवणार आहे. तर हा व्हिडिओ शेअरमध्ये नक्की बघा. व्हिडिओ आवडला असा व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, आणि लेट्स स्टार्ट द व्हिडिओ. तर सकाळी जेव्हा तुम्ही उठता तेव्हा तुम्हाला करायचं आहे सगळे केस जमिनीच्या साईडने करून डोके खाली करून तुम्हाला करायचे आहे हेड मसाज. हेड मसाजसाठी तुम्ही ऑइल घ्यायचं नाही आहे, फक्त विदाउट ऑइल 2 मिनिटसाठी 10 मिनिटं 5 मिनिटासाठी मसाज करायची आहे. याने ब्लड सर्क्युलेशन जे आहे ते इन्क्रीज होईल आणि हेअरफॉलची प्रॉब्लेम पण नाही होणार, आणि तुमचे जे केस आहे त्यांना ग्रोथ व्हायला अजून जास्त मदत होईल. ही तुम्ही केव्हा सकाळी किंवा संध्याकाळी दोन्ही टाईम करू शकता. त्यानंतर आपण बनवणार आहोत होममेड ऑइल. तर ते बनवण्यासाठी तुम्हाला पाहिजे आहे व्हर्जिन ऑलिव्ह ऑइल, कोकोनट ऑइल आणि मस्टर्ड ऑइल म्हणजे नारळाचं तेल, मोहरीचं तेल. त्याला थोडा वेळ बॉईल होऊ द्यायचं आहे. बॉईल झाल्यानंतर त्यात टाकायचं आहे कढी लिव्स म्हणजे कढीपत्ता. थोडा वेळ कढीपत्ता गरम केल्यानंतर त्यात टाकायचे आहे 1 चमचा हळद आणि 1 कापलेला कांदा. जेव्हा या हळदीचा रंग त्यामध्ये मिक्स होईल तेव्हा तुम्हाला हे काढून घ्यायचं आहे. एका काचेच्या बॉटलमध्ये याला स्टोर करून ठेवायचं आहे. जसं पॅराशूटचा आल्मंड ऑइल असतं तसंच हे तुम्हाला काढल्यानंतर याचा कलर येईल. हे सगळं ते बनवण्याऐवजी तुम्ही फक्त जे तुम्ही नॉर्मल ऑइल लावता त्यामध्ये एक व्हिटॅमिन ई टॅबलेट मिक्स करून पण तुम्ही केसांना लावू शकता, आणि पण तुमच्या केसांना चांगला रिझल्ट येईल. तर ही होती माझी सिंपल हेअर केअर व्हिडिओ. तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, आणि थँक्स फॉर वॉचिंग. बाय. ती माझी सिंपल हेअर केअर व्हिडिओ. तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा,
आणि थँक्स फॉर वॉचिंग. बाय.